नमस्कार, मी संजय धुरी आपल्यासाठी घेऊन येत आहे नवीन कविता। निसर्ग, पाऊस आणि प्रियसी यांचं एक अतूट नातं मी या कवितेतून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे। कवितेचं नाव आहे गुपित। तू म्हणजे पहिल्या पावसाची धार, तू म्हणजे पहिल्या पावसाची धार, एका क्षणात घायाळ करणारा नजरेचा वार। तू म्हणजे पहिल्या पावसातील मातीचा सुगंध, पौर्णिमेला पडणारा चंद्रप्रकाश मंद। तू म्हणजे रिमझिम पडणाऱ्या पावसाच्या धारा, तू म्हणजे रिमझिम पडणाऱ्या पावसाच्या धारा, पावसाचे तुषार घेऊन वाहणारा मंद वारा। तू म्हणजे नुकतीच रुजू पाहणारी गवताची पात, तू म्हणजे नुकतीच रुजू पाहणारी गवताची पात, देवासमोर तेवत राहणारी पणतीची वात। तू म्हणजे नदीत वाहणारं खळखळ पाणी, तू म्हणजे नदीत वाहणारं खळखळ पाणी, परसामध्ये ऐकू येणारी कोकिळेची गाणी। तू म्हणजे निर्झर डोंगर दरीत कोसळणारा, तू म्हणजे निर्झर डोंगर दरीत कोसळणारा, गंध फुलांचा अगदी हवेत मिसळणारा। तू म्हणजे एका लयीत उडणारा पक्ष्यांचा थवा, तू म्हणजे एका लयीत उडणारा पक्ष्यांचा थवा, निसर्गालाही मंत्रमुग्ध करणारा कृष्णाचा पावा। तू म्हणजे माझ्या जीवनाचा अंतिम मोल, तू म्हणजे माझ्या जीवनाचं अंतिम मोल, आत्ता तरी प्रिये तुझ्या मनाचं गुपित खोल, तुझ्या मनाचं गुपित खोल। पाऊस, निसर्ग आणि प्रेयसी असा संगम घडवण्याचा मी या कवितेमध्ये प्रयत्न केलेला आहे। आणि कवितासुद्धा निसर्गरम्य परिसरात, निसर्गाच्या सानिध्यात ही चित्रित केलेली आहे। रसिक हो, तुम्हाला अशा निसर्ग कविता आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। धन्यवाद।